आज जर आपण बघितलं या महाराष्ट्रामध्ये प्रमुख प्रोजेक्ट हे सगळे गुजरातला गेलेले आहेत। आदरणीय प्रधानमंत्री साहेब अमेरिकेत गेलं, त्याचं स्वागत आम्ही सर्वांनी केलं। आमची अपेक्षा होती त्यातले काही मोठे प्रोजेक्ट अमेझॉन असेल, गुगल असेल, त्यातले काही प्रोजेक्ट आपल्या महाराष्ट्रात येतील। पण 2 दिवसानंतर गुजरातच्या मुख्यमंत्र्यांची आपल्याला एक स्टेटमेंट ऐकायला मिळाली की प्रधानमंत्री जे अमेरिकेत गेले होते त्यात सगळ्यात जास्त फायदा हा कोणाला झाला असेल तर गुजरातला झाला। मग आपले मंत्री काय झोपले होते का? आपले मुख्यमंत्री या बाबतीत काय पाठपुरावा करत नाही का? आपण प्रधानमंत्री साहेबांना काल भेटायला गेला, हा मुद्दा तुम्हाला युवकांचा मांडता आला नाही का? आज जर आपण बघितलं IFC सेंटर गुजरातला गेले, गिफ्ट सिटी तिथं ते गेले, तिथं पण ते योग्य पद्धतीने चाललं जात नाही, कारण खरा हक्क हा महाराष्ट्राचा आहे। आज डायमंड सिटी, आज महाराष्ट्रामध्ये मुंबईमध्ये जी डायमंड सिटी आहे 3 लाख लोक काम करतात, 1 लाख कोटीचा एक्सपोर्ट आहे। त्याच्यापेक्षा कितीतरी मोठी डायमंड सिटी आता गुजरातला बांधली गेली आहे। तिथले लोक इथं येतात आणि म्हणतात इथला धंदा बंद करा आणि गुजरातला चला। आता तुम्ही बुलेट ट्रेन आणता, आज पैसा नाही असं बोलता, आणि बुलेट ट्रेनची जरूरत नसताना वंदे भारत आहे ना, तुम्ही त्याचं स्वागत आम्ही करतो। बुलेट ट्रेनला अतिरिक्त 30,000 कोटी रुपये द्यायचं काय कारण आहे? 1 लाख कोटी रुपयाचं लोन घ्यायचं काय कारण आहे? नेत्यांना खुश करायचं? अरे सरकारने इथं असणारे युवांचे प्रश्न कुठेतरी सोडवावेत, त्याच्यात कुठेतरी हे सरकार कमी पडतंय। अस्मितेचा विषय, गुजरातकडे प्रोजेक्ट जावेत नाही जावेत हा त्यांचा विषय, पण आपल्या महाराष्ट्रासाठी लढावं हे तुम्हाला जमत नाही, आणि इथे येऊन तुम्ही राजकारण करता।